हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. आज आपण एक वेगळा शिरा बघणार आहोत. कधी पाहुणे आले तर किंवा सणासुदीला झटपट काही गोड बनवायचं असेल आणि घरात काहीच नसेल उपलब्ध, खवा वगैरे, तर दूधही नसेल, तर साखर आणि गव्हाचं पीठ तर आपल्या घरात कायमच असतं. त्याच्यापासून आपण हा शिरा बनवू शकतो. खूप पौष्टिक आहे आणि थंडीच्या दिवसात हा शिरा खायला खूप छान लागतो. खूप मऊ लुसलुशीत होतो आणि तितकाच टेस्टी आणि हेल्दी आहे. नक्की ट्राय करून बघा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमचे रिलेटिव्ह आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे गॅसवरती आणि त्याच्यात 3 टेबलस्पून म्हणजे अर्धा बाऊल मी तूप घेते. तूप थोडंसं वितळलं की आपण याच्यात गव्हाचं पीठ घालणार आहोत. जितकं तूप तितकंच गव्हाचं पीठ आणि तितकीच साखर घालणार आहोत आपण याच्यामध्ये. त्याच्यामुळे हा बिघडायची काही चान्सेस नाही आहेत आणि इतका टेस्टी होतो हा, काही विचारूच नका. माझ्या मुलीलाही काही गोष्टी नाहीत आवडत, पण तिनेही खूप आवडीने खाते हा शिरा. नेहमी रव्याचा शिरा करून कंटाळा आला असेल तर हा शिरा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थंडीसाठी सुद्धा खूप उत्तम आहे. 3 ते 4 मिनिटं मंद गॅसवरती हे गव्हाचं पीठ आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता गव्हाच्या पिठाचा रंग बदललाय आणि छान खमंग सुवास येतोय. आता मी याच्यामध्ये कोमट गरम पाणी घालतीये, थंड पाणी नाही घालते. बरोबर अर्ध्या बाऊलला मी 1 बाऊल पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी घालत घालत छान मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. याच्या बिलकुल कुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत आणि एकसारखं मिक्स करत राहायचंय आणि गॅस कुठेही वाढवायचा नाही. हा शिरा संपूर्णपणे आपल्याला मंद गॅसवरतीच करायचा आहे. पाणी एकत्र एकजीव करून घ्यायचंय गव्हाच्या पिठामध्ये. आणि आता याला झाकण ठेवायचंय. 2 ते 3 मिनिटं वाफ काढायची. पाणी आणि गव्हाचं पीठ छान आता मिक्स झालंय. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 3 ते 4 मिनिटं वाफ काढून घेऊयात. खूप झटपट बनतो हा शिरा आणि तितकाच टेस्टी आणि हेल्दी पण आहे. तीन ते 4 मिनिटं झाली आहेत. आता आपण परत एकदा मिक्स करून घेऊयात आणि याच्यामध्ये साखर घालूयात. साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ पण वापरला तरी चालेल. आणखीन टेस्टी आणि हेल्दी होईल शिरा. साखर पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि मग याच्यावरती झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटं छान वाफ काढून घ्यायची. हा शिरा इतका हेल्दी आणि टेस्टी आहे की याच्यामध्ये काही वेलची, जायफळ किंवा ड्रायफ्रुट्स घालायची गरजच पडत नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत. आपल्या शिऱ्याने तूप सोडलंय. आता आपण एकदा मिक्स करून घेऊयात आणि गरमागरम सर्व करूयात. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.